आता तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर श्रीमद भागवत कथा सर्वांनी ऐकलेली बरोबर आहे, सुदामा चरित्र सगळ्यांनी श्रवण केलेले. आता सुदाम्याची जर परिस्थिती पाहायला गेलं तर सुदामा ब्राह्मण हा फार दारिद्र्य अवस्था होती, खूप गरीब होता. अगदी त्याला म्हणजे सांगायचं झालं तर दोन वेळची चूल सुद्धा पेटत नव्हती. आणि असा गरीब असणारा सुदामा आणि त्या सुदामाची पत्नी सुशीला, तिच्या नावामध्येच खूप मोठा अर्थ लपलेला आहे. सु म्हणजे चांगली आणि शिला म्हणजे शिलवान, अशी असणारी ती सुशीला. आता इतकं गरीबी असताना सुद्धा त्या सुदामजींचं भजन मात्र कधी बंद नव्हतं. सतत नामस्मरणामध्ये असणारे सुदामजी. आता आजकालची जर सुशीला असती ना तर सुदामजींना म्हणली असती आहो ते टाळं कुठनं बंद करा, आधी घरचे बघा पोटापाण्याची सोय, बरोबर आहे की नाही? पण सुशीलेनं सुदामजींच्या भजनामध्ये कधीच व्यत्यय आणला नाही, अशी ती सुशीला. एके दिवशी सुदामजी आणि सुशीला असे बसलेले असताना त्यांच्या दोघांमध्ये चर्चा चालू होती आणि सुशीला सुदामजींना म्हणते, आहो मी असं ऐकले की तुमचा तो बालपणीचा मित्र कृष्ण, असं सांगतात तो द्वारकेचा राजा झालाय, त्याची सगळी नगरी सोन्याची म्हणतात, तुम्ही काय करत त्याच्याकडे जा आणि त्याला आपल्या व्यथा सांगा, आपलं दुःख मांडा त्याच्या समोर, तो नक्की तुमची काहीतरी मदत करेल. आणि मग सुदामजी म्हणतो, सुशीले तुझ्या डोक्यामध्ये हा विचार तरी कसा आला, मी अजिबात देवाकडे काही मागणार नाही. सुशीला म्हणते, अहो नका मागू, परंतु त्याच्या भेटीला तरी जा. मग सुदामजी म्हणतात, अगं खूप वर्षापासून माझी पण इच्छा आहे की मी त्या भगवंताला एकदा भेटावं, परंतु देवाकडे जात असताना, गुरुकडे जात असताना आणि आपल्या मुलीकडे जात असताना, मुलीच्या घरी जात असताना माणसानं कधीही रिकाम्या हाताने जायचं नसतं. आणि आपल्या घरामध्ये तर असं 18 विश्व दारिद्र्य, घरामध्ये अन्नाचा कण नाही आणि त्या परमात्म्याला भेटायला जायचंय, मग सोबत नेमकं काय न्यावं हा प्रश्न आहे. आणि मग सुशीला म्हणते, थोडं थांबा. सुशीला घरामध्ये गेली, आतमधल्या घरामध्ये ती उतरंड माहिती आहे ना सगळ्यांना, ते मडक्यावर मडके ठेवलेले असतात, ते सगळे मडके खाली घेतले आणि खालचं जे बुडातलं मडके त्याच्यामध्ये एक छोटीशी पोह्याची एक पोह्याचं एक गाठोडं बांधलेलं होतं. सुशीलेनं ते पोह्याचं गाठोडं घेतलं आणि सुदामांच्या हातामध्ये दिलं. आणि मग सुदामजींना ते पोहे घेतले आणि निघाले सुदामजी द्वारकेच्या दिशेने, परंतु मुखातलं नामस्मरण मात्र बंद नाही. चले श्याम सुंदर से मिलने सुदा, चले श्याम सुंदर से मिलने सुदा, मजल दर मजल, मजल दर मजल करत त्या द्वारकेच्या दिशेने निघाले. ऊन अगदी तापलेले, जमीन एवढी तापली की अगदी तव्याच्या पाटीसारखी किर्र उन्हामध्ये सुदामजी निघलेत. अनवाणी पायाने, पायामध्ये चप्पल नाही, डोक्यावरती पागोट सुद्धा बांधलेले नाही आणि अंगावर फाटके तुटके कपडे परिधान केलेले सुदामजी. आणि आता निघाले एवढे भुकेनं तहानेनं व्याकुळ झाले, आता पाय पुढे चालवत नव्हते, पाय उचलत नव्हता सुदामजींना, खूप व्याकुळ झाले आणि देवाला म्हणायला लागले, देवा अरे आणखी किती माझा अंत पाहणार आहेस? आणि मग सुदामजी एका झाडाखाली बसले, विश्रांतीला, अगदी थकलेले होते, पडल्या बरोबर सुदामजींना झोप लागली. आता हे
देवाला लक्षात आलं, देव म्हणतात अरे आपला भक्त आपल्याकडे येतोय परंतु तो माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही। देवाला दया आली, देवाने सुदामांना निद्रिस्त अवस्थेमध्ये उचललं आणि कुठे आणलं, द्वारकेमध्ये। सुदामजी डोळे उघडून पाहतात तर काय एक सोन्याचं नगर आहे, भला मोठा एक समोर महल आहे। सुदामजी विचारतात तिथे गेल्यानंतर की अहो हे नगर कोणाचं आहे, हा समोरचा महाल दिसतो तो कोणाचा आहे, आणि मग तिथं सांगितलं की हा महाल कृष्णचंद्रजी ठाकूर यांचा आहे, कारण कृष्ण हा तिथला राजा होता। तिथं कृष्ण नावानं तर कोणी बोलत नव्हतं, त्यांना काय म्हणले, कृष्णचंद्रजी ठाकूर यांचा हा महाल आहे, सुदामाने ओळखलं। सुदामजी त्या महालाच्या द्वारावर गेले आणि द्वारपालांना काय म्हणतात, अरे द्वारपालो उस्कन्हैया से कह दो, अरे द्वारपालो कन्हैया से कह दो कि द्वार पे सुदामा करीब आ गया है, कि द्वार पे सुदामा करीब आ गया है, द्वारपालो कन्हैया से कह दो, अरे द्वारपालो कन्हैया से कह दो कि द्वार पे सुदामा करीब आ गया है, कि द्वार पे सुदामा करीब आ गया है। भटकते भटकते ना जाने कहां से, भटकते भटकते ना जाने कहां से, तुम्हारे महल के करीब आ गया है, तुम्हारे महल के करीब आ गया है, तुम्हारे महल के करीब आ गया है। आणि मग द्वारपाल हसायले सुदामजींनास, द्वारपाल म्हणतात आहो तो कुठे राजा आणि तुमची अवस्था एकदम भिकाऱ्यासारखी, तुमच्या अंगावर फाटके वस्त्र आणि तुम्ही त्याचे मित्र कसं काय असू शकता। द्वारपाल हसायला लागले सुदामजींना आणि एका द्वारपालाने जाऊन संदेश दिला भगवान श्रीकृष्णांना की अहो तुमचा बालपणीचा मित्र कोणीतरी सांगतोय सुदामा, खूप अशी विचित्र अवस्था आहे, अंगावर फाटलेले कपडे, पायामध्ये चप्पल सुद्धा नाही, असा एकदम दयनीय अवस्था आहे त्याची, आणि सुदामा नाव सांगतोय। सुदामा नाव ऐकल्या बरोबर देवानं सिंहासन सोडलं आणि धावतच त्या महालाच्या प्रवेशद्वाराकडे निघाले, आणि गेल्याच्या नंतर सुदामांची आणि देवाची नजरानजर झाली, पाहिलं देवानं, आणि पाहिल्याच्या नंतर सुदामांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, देवाच्याही डोळ्यामध्ये अश्रू आले, कारण खूप दिवसाची भेट होती, फार वर्षानंतर भेटले होते, दोघांच्याही डोळ्यामध्ये अश्रू आले। सुदामांनी भगवान कृष्णांचं दर्शन घेतलं आणि आपल्या अश्रूंनी ते देवाचे पाय धुतले। आता देवाने सुदामजींना हाताला पकडून उचललं, आपल्या महालामध्ये नेलं, त्यांची व्यवस्थित पूजा केली, भगवान कृष्णांच्या सर्व राण्यांनी त्यांची पूजा केली, आणि पूजा केल्याच्या नंतर जेवायला वाढलं, सुंदर जेवायला केलं। एका शेजारी भगवान कृष्ण बसले आणि जेवत असताना घास तोंडापर्यंत नेणार एवढ्यामध्ये सुदामजींना आपल्या घरची आठवण झाली। आता सुदामजी म्हणायला लागली मी तर इथं पंचपक्वान्नाचं जेवण खातोय, परंतु माझे मुलं जेवली असतील का, सुशीला जेवली असेल का, त्यांना जेवायला मिळालं असेल का, असे विचार सुदामांच्या मनामध्ये यायला लागले। आता देवाच्या लक्षात आलं, देव म्हणतात सुदामा रडतोयस, सुदामजी म्हणतात नाही देवा रडत नाही, हे आनंदाचे अश्रू आहेत, कारण फार वर्षाने भेटलो ना तुम्हाला, त्याच्यामुळे हे आनंदाचे अश्रू आहेत, आता देवाला सांगण्याची गरज नाही, पहा न कळता तुम्हा कळो येते अंतर, विश्वी विश्वांभर परिहार चीन लगे, काही न सांगता देवाला सगळं काही कळतं। देवाच्या लक्षात आलं की आता सुदामांना घरची आठवण झाली, आणि मग सर्व काही झालं, जेवण व्यवस्थित झालं, आता सुदाम म्हटले देवा आता मी निघतो घरी, सुदामांना घरची आठवण झाली आणि सुदामजी निघाले, परतीच्या दिशेनं निघाले, आणि आपल्या गावामध्ये आल्याच्या नंतर पाहतात तर काय सर्व गाव हे सोन्याचं सुवर्णाचं बनवलेलं होतं, आणि समोर दिसली कोण, त्याची पत्नी सुशीला, सुंदर साडी परिधान केलेली, अलंकार घातलेले, आणि सुदामजी म्हणतात की असं कसं काय बदल झाला, तर सुशीला सांगू लागली अहो तुम्ही ज्यांना भेटायला गेलता ना त्या परमात्म्यानं हे सगळं केलं, म्हणजे तो परमात्मा एवढा उदार आहे, देवाला काहीही मागायची गरज नाही, तुम्ही जर मागितलं नाही ना तर तो भरभरून देत असतो। विठ्ठल विठ्ठल परमात्मा श्रीमंत आहे बरोबर, परमात्मा उदारही आहे। आता
आता परमात्मा स्वतंत्र आहे का आपण याचा विचार करू. परमात्मा कसा आहे? परमात्मा स्वतंत्र आहे कारण वृक्षाची पाने हले ज्याची सत्ता राहिली अहंता मग कोटे. वृक्षाची पाने हले ज्याची सत्ता राहिली अहंता मग कोठे. कारण ज्याच्या सत्तेनं झाडाचं पान सुद्धा हलत नाही बरोबर. किंवा म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले. तुझी सत्तेने वेदाशी बोलणे वेदाशी बोलणे. तुझी या सत्तेने सूर्याशी चालणे, सूर्याशी चालणे म्हणजे त्या भगवंताच्या सत्तेशिवाय काहीच होत देऊ शकतो. मग तुकोबराय म्हणतात देवा मला काही नको, हेच दान देगा देवा आणि तुझा विसरण बाबा. देवा फक्त तुझा विसर मला पडू देऊ नको. मग देव म्हणतात तुकोबराय समजा माझा विसर जर मी तुम्हाला पडू दिला नाही तर तुम्ही काय कराल. मी माझा विसर जर तुम्हाला पडू दिला नाही तर तुम्ही काय करताल. त्यावेळेस तुकोबराय सांगतात देवा
जर तू तुझा विसर मला पडू दिला नाही ना तर मी काय करेल. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. तुकोबर सांगतात देवा तुझं गुणगान मी आवडीनं गाईल, आयुष्यभर तुझं गुणगान गाईल. आणि पुढे काय म्हणतात, देवा नलगे मुक्ती धनसंपदा आणि संत संग देई सदा. देवा मला धन नको मुक्ती नको, कारण मोक्ष आम्हा घरी कामारी ते दाशी. मोक्ष तर आमच्याकडे आहे, जे आहे ते देवाकडे कधी मागायचं नाही. आपलं उलटे पहा, आपण जे आहे ते मागतो. खरं तर आपण काय मागायला पाहिजे देवाकडं, संसारामध्ये कोणती गोष्ट नाही, संसारात सुख नाही पहा. बरोबर आहे, इथं 90% लोक संसाराला कदरलेले आहेत. मी सांगते तुम्ही माना अथवा न माना, बऱ्याचदा असा प्रसंग येतो माणसाला वाटतं हे सगळं घर सोडून गेलं पाहिजे. माहीत आहे त्यांना दुःखरूप आहे. बरोबर आहे, आणि मग देवाकडे मागितलं असं पाहिजे की काहीतरी आपलं उदार होईल असं मागितलं पाहिजे. जे आहे ते नाही. मग तुकोबर आहे म्हणतात देवा मला मोक्ष नको, मला मुक्ती नको, धन नको, कारण मोक्ष आम्हा घरी कामारी ते दाशी. आणि धनाच्या बाबतीत जर विचार केला तर परमार्थ करणाऱ्या माणसाचं धन कोणतं असतं पहा. पायजी मेणे राम रतन धन पायो, पायोजी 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 मेणे रामरूपी धन असत. किंवा तुकोबराई सांगतात आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दची अमुचा जीवीचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका. म्हणून परमार्थ करणाऱ्या माणसाचं धन काय, हे रामरूपी धन आहे. म्हणून तुकोबराई म्हणतात देवा मला धन नको, मला मोक्ष नको, मला काय पाहिजे, संत संग देई सदा. आता संतांची संगती मागतात, बरं संत संगती होणं इतकं सोपं आहे का हो? संतांची भेट होणं एवढं सोपं आहे का? संतांची भेट होणं फार दुर्लभ आहे संसारामध्ये. या जीवनामध्ये तीन गोष्टी दुर्लभ सांगितल्यात पहा, कोणत्या कोणत्या पहा. शंकराचार्य सांगतात
मनुष्यत्व दुर्लभ आहे, दुसरा आहे मुमुक्षत्व आणि तिसरा आहे संतांची भेट. आता मनुष्यत्व म्हणजे हा माणसाचा हा नरदेह प्राप्त होणं हे फार दुर्लभ आहे. जसं आंधळ्याच्या टाळीमध्ये कावळा सापडावा, तुम्ही सांगा एखादा आंधळा माणूस आहे आणि तो असा उभा आहे आणि तो अपेक्षा करतोय, वाट पाहतोय की कावळा माझ्या टाळीमध्ये कधी येतोय, हे शक्य आहे का हो? म्हणजे आंधळ्याच्या टाळीमध्ये जसा कावळा सापडावा तितका दुर्लभ हा नरदेह. एकनाथ महाराज सांगतात पा, नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना, नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना, आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव. दुर्लभ आहे. आता पुढे सांगितलं मुमुक्षत्व. आता मुमुक्षत्व कशाला म्हणतात बरं? समजा यदा कदाचित हा मानव देह आपल्याला मिळाला, पण या मानव देहाला येऊन त्या परमात्म्याची भक्ती करावी, तो परमात्मा आपलासा करून घ्यावा, ही इच्छा मनामध्ये निर्माण होणं याला मुमुक्षत्व म्हणतात. आता माणसं माणसाच्या जन्माला येतात, पण काही जण म्हणतात देवच नाही, काही जण देवाला मानतच नाहीत, बरोबर आहे की नाही? म्हणजे मानव जन्माला येऊन ते देवाची प्राप्ती करून